पुढे एक वाटपचा कार्यक्रम आहे, ते आहे जे आपल्याला सर्वांना किट भेटणार आहे. त्या किटमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या अगोदर CCI ने एक आम्हाला 10 कॉटन हार्वेस्टर देण्याचं एक कार्यक्रम केलेला आहे. कापूस आपण नॉर्मली कापसामध्ये आपल्याला 40% खर्च लेबरचा असतो कापसाच्या शेतीमध्ये, आणि त्याचा 20% खर्च आपल्याला फक्त वेचणीचा असतो. तर कॉटन हार्वेस्टिंग म्हणा की वेचणी म्हणा, त्याच्यामध्ये काय असते की लेबर वेळेवर भेटत नाही. लेबर भेटला तर त्यावेळी कापूस तयार असलेला नसतो, पाऊस असतो, काय बी होऊ शकते. तर त्याच्यासाठी एक हँड हार्वेस्टरचा एक प्रोडक्ट आहे, हँड हार्वेस्टर. CCI ने आम्ही विनंती, कॉटनगुरुने विनंती केल्यानंतर त्यांनी असे 10 कॉटन हार्वेस्टरची वाटप आज करण्याचा ठराव केलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांचं खूप आभार. तर मी मनीषजी आणि त्यांच्या टीमला विनंती करतो की ते हँड हार्वेस्टर घेऊन इकडे यावे. त्याच्या अगोदर मी डॉक्टर वैद्यला विनंती करतो, आपण स्टेजवर या एक मिनिट. डॉक्टर वैद्य खूपच विशिष्ट व्यक्ती आहे, कशाला मी सांगतो आपल्याला. या डॉक्टर वैद्य हे बडगाव आपलं नाव. गिरनेर ताट आहे ते मी 25-30 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. पेशंटचे जसे म्हणजे काही अडचणी असेल, काही आहे कोणाकडे पैसे कोणाकडे नाही, तरी त्यांना मी त्यांना थांबवत नाही सहसा उपचारवर. बाकी तुम्हाला काही अडचणी आल्या तर नंबर घ्या, आणि तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये आले, तुमचा कोणता आजार आहे, कोणत्या डॉक्टरकडे जायला पाहिजे, याच्यामध्ये पण बऱ्याच वेळा चुका होऊन जातात. तुम्हाला असतं न्यूरोफिजिशियनचा प्रॉब्लेम, तुम्ही जाता डोळ्याच्या डॉक्टरकडे. कधी कधी डोळ्याचा प्रॉब्लेम असतो, तुम्ही जाता न्यूरोफिजिशियनकडे. त्यासाठी तुम्हाला जर कोणत्या डॉक्टरकडे सल्ल्यासाठी पाहिजे असेल तर नंबर घेऊन टाका माझा. तुम्हाला समजा हॉस्पिटलला जर जायचं असेल तर एखाद मी पण वेळ काढून तुमच्याबरोबर येऊ शकतो. सहसा मी काय करतो, गोरगरीब लोक असतात, MJ मध्ये जातो, स्वतः बरोबर जातो. त्यांचे काही प्रॉब्लेम असं सॉल्व्ह करून देतो, डॉक्टरला भेटतो, सिनियर डॉक्टर. कारण काय असं असतं, तुम्ही जाता ते शिकाव डॉक्टरकडे दाखवता, त्याच्यामुळे रोग निदान होत नाही बऱ्याच वेळेस. मग सिनियर डॉक्टरला आम्ही दाखवतो आणि मग ते करून घेतो काम. शहाण्णव एकोणनव्वद 37 एकोणसत्तर एकाहत्तर. हा, मी आतापर्यंत बऱ्याच डॉक्टर वैद्य, तसं मी जुना डॉक्टर आहे, जनरल प्रॅक्टिस करतो. पण आम्ही एक गावमध्ये फक्त हा मॅरेथॉनचा निमंत्रण देण्यासाठी आणि तिकडे कापसाच्या शेतातील परिस्थिती बघण्यासाठी गेलो होतो. तिकडून येताना ते रोडवर आम्हाला भेटले आणि 5 मिनिटं तुम्ही कुठून आलात आणि काय करतात हे बोलण्यात आलं. त्याच्याने आम्हाला कळलं की किती निस्सार सेवा ते त्या गावाला देत आहे. त्या गावामध्ये एकही डिस्पेन्सरी नाही आहे, सुलभ शौचालय नाही आहे, शाळा नाही आहे, पण तरी पण ते स्वतःच्या मोटरसायकलवर त्या गावामध्ये जातात आणि त्यांना विचारतात की तुमचं स्वास्थ्य कसं आहे, तुम्हाला औषध काय काय पाहिजे, आणि 100-200 रुपयाची औषध ते 50-60-70 रुपयामध्ये जितके पैसे शेतकरीकडे होते तितक्या पैशामध्ये त्यांनी ते औषध त्यांना दिली आणि दुसरे पैसे त्यांनी स्वतःचे टाकले. हे त्यांची सेवा बघून आम्हाला असं वाटलं की यांना इथे आपण बोलावं आणि तुमच्या समोर त्यांना आपण उभं करावं की असा निस्वार्थी डॉक्टर आपल्याला जवळपास तर भेटणार नाही. तर हे शेतकऱ्यांसाठी यांनी ही जी सेवा केली आहे, त्यांच्याकडे मी एक लिस्ट मागितलं की तुम्हाला क्रिटिकल मेडिसिन एकदम महत्त्वाची औषधे तुम्हाला कोणकोणती पाहिजे त्याचं ते लिस्ट त्यांनी दिला. तर त्या लिस्ट प्रमाणे आम्ही तुम्हाला डॉक्टर वैद्य हे औषधे देऊ इच्छितो. रितीसिद्धी ग्रुप जे आमचे मित्र आहे त्यांना आम्ही विनंती केली की औषधे तुम्ही डॉक्टर वैद्य आणि त्या गावासाठी देऊ शकाल का. इमिडिएटली त्यांनी ॲग्री केलं आणि हे सगळे औषधे जे लिस्ट डॉक्टरने दिले होते त्याप्रमाणे त्यांच्या गावासाठी हे आमच्यातर्फेने रितीसिद्धी ग्रुपतर्फेने आपल्याला सप्रेम भेट. आणि तुम्ही अशी निस्वार्थ सेवा करत राहा हीच आमची अपेक्षा. हे औषध जे असेल ते गोरगरीब लोकांना देणे, ते श्रीमंत लोकांना आम्ही त्याचे वापर करणार नाही. कारण कसं असतं, आता आमची फी 200 रुपये झाले, तुम्ही देता 100 रुपये, मग त्याचा फटका आमच्याच खिशाला बसतो. मग ते 100 रुपयाचे औषध तुम्हाला महागडे असतं आणि मग आमच्याला जर अशी मदत झाली तर आम्ही त्या पेशंटला देऊ शकतो. खूप खूप धन्यवाद डॉक्टर वैद्य, आपला आभार. आणि आता CCI चे पदाधिकारी आपण FPO जी हँड हार्वेस्टर
ते एक फक्त डेमॉन्स्ट्रेशन एक फक्त एक दाखला आहे तुमच्यासाठी की नवीन नवीन काय होत आहे कापसामध्ये. अजून नवीन प्रोडक्ट्स आमच्याकडे आहे जे आम्ही तुमच्या किटमध्ये पण टाकले आहे. कोणालाही ठाऊक नाही की हे उत्पादन जे आहे ते कापसामधून कापसाच्या बीजामधून बनते. तर याचं एक डेमॉन्स्ट्रेशन हे तुम्हाला दाखवणार आणि असे 10 हँड हार्वेस्टरची वाटप आज जे FPOनी भाग घेतला आहे या कार्यक्रममध्ये आणि ज्यांचे 15 किंवा जास्त शेतकरी आपल्याकडे आले आहेत त्यांचा एक ड्रॉ आम्ही काढला आणि ते नावं जे आली आहेत त्यांना आम्ही हे वाटप करणार आहोत. FPO म्हणजे एक एक FPOची जबाबदारी आहे. तुम्ही असं डेमॉन्स्ट्रेशन ठेवा, तुम्ही CCIच्या प्रतिनिधीला बोलवा, हे लोक येतील तुमची मदत करायला. कशी वेचणी होते हे लोक तुम्हाला दाखवतील, नाही तर तुम्हाला प्रशिक्षण देतील आणि त्याचा तुम्ही उपयोग सर्व शेतकऱ्यांसाठी करा. एकाच्या घरी हे राहायला नाही पाहिजे आणि सर्वांसाठी हे आहे. एक FPOकडे असणार तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आणि हा जर तुम्हाला फायदा झाला आणि हे जर तुम्हाला उपयोगी झाले तर पुढच्या वर्षी CCIला आम्ही अजून विनंती करू की त्याची जास्त वाटप जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांनी करावी. तंत्र आहे हा जे हँड हार्वेस्टर, मेकॅनिकल हँड हार्वेस्टर याला म्हणतात, बॅटरी ऑपरेटेड आहे. तर याची वाटप आज निःशुल्क करणार आहोत आम्ही विश्व कापूस दिवस फार्माथॉन या कार्यक्रमामध्ये. CCIचं खूप खूप आभार की आपण भागीदार झाला आणि शेतकऱ्यांसाठी हे आपण करून राहिला आज. ठीक आहे, तर एक FPOला मी बोलवत होतो, जर त्यांचे प्रतिनिधी हजर असतील तर तुम्ही स्टेजवर या. वाकेश्वर शेतकरी उत्पादक कंपनी एक प्रतिनिधी. साबळे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. हे आपल्या सर्वांसाठी आहे ना. याच देशवर कृषी प्रोड्युसर कंपनी आहे प्रतिनिधी. अजिंठा ऍग्रो प्रोड्युसर कंपनी. अजिंठा पुढे या ना दादा, आपण इकडे या ना. काय काय ते दुसरे शेतकरी येतील ना आपण प्लीज. चला लक्ष्मी कॉटस्पिन लिमिटेड जालना. लक्ष्मी कॉटस्पिन लिमिटेड ही कापसाची खरीददार कंपनी पण आहे, त्यांची फार्म प्रोड्युसर कंपनी पण आहे आणि त्यांची सूतगिरणी पण आहे. म्हणजे FPO जिनिंग फॅक्टरी आणि सूतगिरणी अशी एकमात्र अशी कंपनी मराठवाड्यामध्ये आहे. याचे 40 प्रतिनिधी आपल्या संगती आज धावले होते. तर त्यांचे मुख्य प्रतिनिधी म्हणून साळुंकेजीला मी विनंती करतो, तुम्ही स्टेजवर या. आणि शेतकरी तुम्ही यांचं शेत बघू शकता, तुम्ही जालनामध्ये या तर तो यांचं शेत दाखवतो. 20 ते 25 क्विंटलचा उत्पन्न भेटणार आहे यांना यावर्षी जी. आणि इथे पण शेतकऱ्यांचा प्रशिक्षणसाठी केंद्र लवकरच त्याचं उद्घाटन दिवाळीमध्ये होणार आहे. पूर्णा केलना. आणि हा शेतकऱ्याला नाही, ते ग्रुपचा प्रतिनिधीला आहे पूर्णा केलना कंपनीवाले. पूर्णा केलना हो. 110 शेतकरी या FPO मधून आज इथे हजर राहिलेले आहे. पूर्णा केलना कंपनीचे खूप खूप आभार तुमचा या फार्माथॉन मध्ये कॉटन गुरु आहे याचा फायदा होणार हे तुम्ही लक्षात ठेवा. वाल संघवी प्रोड्युसर कंपनी. संत ज्ञानोबा. CCIवाले या पुढे. खूप खूप आभार आपला. खूप खूप आभार आपला. जीवाजी महाराज ऍग्रो प्रोड्युसर कंपनी. या या दादा या. सावकाश सावकाश. त्याच्यानंतर पैठण रोड मध्ये जे 100 एकरचा प्लॉट आहे तिथले जे मुख्य शेतकरी आहे ते रवींदरजी आणि पठाणजी
आपण जर इथे असला तर या इकडे खूप मेहनत त्याने इथं 100 एकर मध्ये केली. आज ते प्लॉट तुम्ही बघू शकता की कसं झालेलं आहे. तुम्ही प्रशिक्षण द्या आणि दाखवा की हा कसा उपयोग केला जातोय. आणि बदनापूर प्लॉट जे आहे त्याचे शेतकरी आपले श्री वहाब नक्कीच भेटणार. आणि 3 आणि 4 ती तिकडे सरेराश एव्हरेज आहे. हा वहाब जी खूप खूप आभार आपका जी. बदनापूर चला भेटणार आहे आता 5 मिनिटात है ना. सर्वांनी एकदम आरामात जा. सर्वांसाठी आहे. ज्याच्या हातमध्ये बँड आहे त्याला ते भेटणार आहे. एक कॉटनची बॅगमध्ये एक सगळे कापसाचे उत्पादन आहेत. विशिष्ट उत्पादन आहे. ही एक स्पेशल बॅग एकोसिया नावाची कंपनी आहे जे कापूसचं सीडमधून तेल बनवते. या कंपनीतर्फे फक्त फार्माथॉनमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना ही भेटणार आहे. ही वाटप थोड्या वेळ नंतर होणार आहे. आता ही वाटप सुरू होणार नाही. मी इथून सिग्नल दिल्याशिवाय वाटप होणार नाही. ठीक आहे. आणि जे शेतकरी तिथे गेले आहेत तिथे शेवटी वाटप होणार आज संध्याकाळी है ना. ही एक बॅग आहे कापसाची कापसामधून बनवलेली आणि CCI तर्फेने भेटलेला. हे अशा एक हेल्थ ड्रिंक तुमच्यासाठी आहे. हे कॉटन सीड मिल्क मिक्स म्हणजे कॉटन सीडचा जे पावडर असतो त्याच्यामधून बनवलं. याच्यामधून विशिष्ट आयुर्वेदिक दवाई ॲड केलेली आहे. आपल्या स्वास्थ्यासाठी स्पेशल शेतकऱ्यांसाठी हे आम्ही मागून घेतले CCIकडून. CCI सेलम म्हणून एक तमिळनाडूमध्ये जागा आहे तिथे बनते. आणि हे याच्यासाठी मी FPOला पण एक आव्हान देतो. एक इन्व्हिटेशन देतो. हा प्रोडक्ट आपण कसं बनवू शकाल याचं तुम्ही स्टडी करा. याच्यासाठी आम्ही तुम्हाला आणि CCI पण तुम्हाला मदत करेल. आपण आपल्या मुलांना हॉर्लिक्स आणि बोनविटा देतो त्याच्यापेक्षा खूप जास्त. हे स्वास्थ्यकारक आहे आणि स्वस्त पण आहे. बरोबर आहे. तर याची वाटप आम्ही आज करणार आहोत या किटमध्ये. त्याच्याशिवाय असं एक कापूसच्या सीडमधून बनवलेला हा ऑइल आहे. याच्यामधून तुम्ही खाद्यपदार्थ तुम्ही भरू शकता. जगामध्ये अशी खूपच डिमांड आहे भारताच्या बाहेर. अमेरिकामध्ये तर सर्व लोक हाच तेल वापर करतात पण भारतामध्ये याची जाणीव लोकांना नाही आहे की कापसामधून जे तेल बनतो ते आपण खाण्याच्या पदार्थामध्ये त्याचा वापर करू शकतो. तर गिमाटेक्स म्हणून जे कंपनी आहे हिंगनघाटमध्ये त्यांनी ही पहल केली आहे. ते लोक या कापसाच्या सीडमधून ऑइल असं तेल बनवतात. आणि त्यांनी फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी स्पेशली अशा पॅकिंग बनवून या फार्माथॉन निमित्त वाटप करण्याचं त्यांनी आमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केलेली आहे. तर हे पण याच्यामध्ये आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला सांगायचं की आपण कापसाचे शेतकरी आपण जर सुती कपडे नाही घालणार आणि आपण जर पॉलिस्टर आणि सिंथेटिकचे कपडे घालणार तर दुसऱ्याला आपण कसे कापूस विकू शकणार. तर आपला पण एक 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 आपली फरज आहे. तुम्ही सुती कपड्यांचा जास्त जास्त वापर करा. दुसऱ्यांना पण तुम्ही विनंती करा की सुती कापड जर तुम्ही वापरले तर तुमचा नाही आमचा नाही तर देशाचा फायदा त्याच्यामध्ये होणार आहे. भारताची जे अर्थव्यवस्था आहे ती कापूस आणि कृषी याचं बरंच आहे. तर याचा जर आपण जास्तीत जास्त प्रचार केला आणि प्लास्टिक आणि पेपरचा उपयोग कमीत कमी केला तर देशाला आणि स्वतःला आपल्याला शेतकऱ्याला आणि पर्यावरणाला त्याचा खूप फायदा होणार आहे. तर एकोसिया कंपनी ज्यांनी ते बॅग दिली आहे आणि CCI ज्यांनी कॉटन सीड मिक्सचा पावडर दिला आहे आणि गिमाटेक्स ज्यांनी हे तेल दिलं आहे त्याचं खूप खूप आभार. आणि माहिको कंपनीचा खूप खूप आभार. त्यांनी स्टॉल ठेवला आहे आपल्यासाठी. वेगळे वेगळे त्यांचे जे प्रोडक्ट्स आहे ते तिकडे डिस्प्लेला आहे ते तुम्ही बघू शकता. हा जे व्हेन्यू दिलेला आहे गरवारे क्लब त्या गरवारे स्टेडियम त्यांचा खूप खूप आभार. परमिशन आचारसंहिता लागू असतानाही ही परमिशन आपल्याला भेटली एक मेळावा करण्यासाठी. सोपं गोष्ट नाही आहे दादा. आम्हाला 12 दिवस लागले दिवस रात त्यांच्या मागे लागून की आमचा काही पॉलिटिकल एजेंडा इथे नाही आहे ना. हे फक्त शेतकऱ्यांचा सोशल कार्यक्रम आहे. त्यांचा खूप खूप आभार. आणि शेवटी कॉलेजवाले जे आमचे मित्र आहे CSMSS कॉलेजचे जे व्हॉलेंटियर आहे प्लीज इथे या. अंपायर अँकर होते ते समर्थ भाऊ या कॉलेजचे स्टुडंट आहेत. आणि हे जे कृषी विद्यालय
कृषी कॉलेजचे स्टुडंट आज आपले व्हॉलंटियर होते आपल्यामधून. हे सर्व शेतकऱ्यांचेच मित्र किंवा नातेवाईक आहेत. मोस्ट ऑफ द हे लोक विदर्भ आणि मराठवाड्याचे आहेत. त्यांचं खूप खूप आभार, कॉलेजचे आभार, मित्रांनो आपला आभार. समर्थ काय सांगायचं तुला? ठीक आहे, खरं तर जेव्हाही आमच्या कॉलेजमध्ये आले यांनी सांगितलं आम्ही इथले म्हणजे महाराष्ट्र बेस नाही आहेत आणि हे मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करू इच्छितात. दोन प्रकारचे दुष्काळ असतात, ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ. आपला मराठवाडा भाग हा नेहमी कोरड्या दुष्काळाने पीडित असतो आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता ओला दुष्काळ आला आणि यात एकमेव हमीचं पीक, नफ्याची शेती आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे कापूस शेती. काळ्या मातीतून पांढरं सोनं उगवण्याची किमया तुमच्या मनगटात आहे. आम्ही या कार्यक्रमासाठी आज आमचं कॉलेज होतं, लेक्चर्स होते, तरी आलो का? कारण की आम्ही बीएससी ऍग्रिकल्चर स्टुडंट आहोत, पण आम्हाला याच्या आधी कधी संधी भेटली नव्हती शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायची. आज आम्हाला संधी भेटली, त्यामुळे आज आम्ही कॉलेज बंक करून येतपर्यंत आलोय आणि आमची जी ही सेवा आहे ती निःशुल्क आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल, जे जे उदत्त आहे, उत्तुंग आहे, भव्य आहे, दिव्य आहे, ते सगळं मराठवाड्याला लाभावं, तुमचं कल्याण व्हावं. कारण की तुम्ही जगले तर आम्ही जगतो. कारण की एका डॉक्टरची गरज वर्षातून दोनदा पडते, माणूस बिमार पडला तर. जर का घर बांधायचं असलं तर एका इंजिनियरची गरज वर्षातून म्हणजे पूर्ण आयुष्यातून एकदा पडते, पण एका शेतकऱ्याची गरज ही दिवसातून 3 वेळा पडते. शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी धावला पाहिजे. बस एवढंच मी बोलू इच्छितो. आणि खूप आहे कविता शेतकऱ्यांसाठी. या मुलांनी एक कविता बनवली आहे, ऐकायचे का आपल्याला? ही तुमच्यासाठी, की शेतकऱ्याचं दुःख काय आहे, शेतकरी काय करतो समाजासाठी, त्याच्यावर ही कविता आहे. तर कर्ज घेऊन तो कर्ज बाजारी झाला, स्वतः उपाशी राहून पोचतो जगाला. पिकवतो तो सोनं, नाही तोड त्याच्या कष्टाला. अहो मुद्दल तर सोळाच, पीक घेऊन त्याचाच तोटा झाला. निसर्गाने सुद्धा त्याची साथ सोडली, जगाच्या पोशिंद्यावर आत्महत्येची वेळ आली. जगून तरी काय करणार, थेंब नाही पाण्याचा, दाना नाही अन्नाचा, पैसा नाही शिक्षणाला, मुलीच्या लग्नाला. अहो शेतकरी होणं गुन्हा झाला. गावातली तरुणाई शहराकडे धावू लागली, शेती सोडून मिळेल ते काम करू लागली. कारण शेतकरी मुलगा म्हणलं की मुलगी देईना शेतकऱ्याला, खरंच शेतकरी होणं गुन्हा झाला. परंतु मित्रांनो, शेतकऱ्याशिवाय जगाला पर्याय नाही. शेतकरी जगला तर जगले सर्व काही. म्हणून म्हणतो, समृद्ध करूया शेतीला, आदर्श करू नव्या पिढीला. कारण ते नाही म्हणतील शेतकरी होणं गुन्हा झाला, शेतकरी होणं गुन्हा झाला. काही काहींच्या लेखांना घमंड असतो, जसं माझा बाप शेतकरी, मला खूप घमंड आहे. मी विदर्भातला आहे, माझा बाप पण कॉटन शेती करतो, सोयाबीनची शेती करतो. आणि मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे की माझा बाप आमदार नसला, खासदार नसला, तरी माझा बाप इमानदार आहे. आणि आपण जेव्हा जन्म घेतो शेतकऱ्याच्या पोटी, तेव्हा संघर्ष आपल्या मातीच लिहिलेला असतो. आपल्याला माहित असतं आपला घाम यात मातीत जिरणार आहे. तर या संघर्षावर सुरेश भटांची एक कविता आहे. फक्त एक कविता थांबतो, त्यानंतर तुम्ही जाऊन तुमचे गिफ्ट घेऊ शकता, जेवण घेऊ शकता. फक्त एक कविता प्रेझेंट करतो या संघर्षासाठी, या घामासाठी. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन नव्या उद्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझे वादळे होती आतुर. डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिऊन अडखळणे पावलांना पसंत नाही. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद समर्थ. आणि हा जे हे जे मदत या कॉलेजने आपल्याला केली आहे, तर त्याच्यासाठी आमच्या तर्फेने, कॉटनगुरु तर्फेने एक विशिष्ट मला उद्घोषणा करायची आहे. CSMSS कॉलेजसाठी की ऍग्रिकल्चर स्टुडंटसाठी आम्ही एक पॅनल आज डिक्लेअर करतो, जे त्यांना करिअर गायडन्स करणार आहे. म्हणजे एक वर्षासाठी ही पॅनल या कॉलेजसाठी करिअर गायडन्ससाठी आहे. याच्यासाठी मी डॉक्टर हेमंत सोनारे यांना आणि श्री सुरेशभाई कोटक आणि मी मनीष डागा, कॉटन गुरु, कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा डायरेक्टर, हे 3 लोक बी या पॅनलमध्ये राहणार. आणि अजून लोकांना आम्ही ॅग्रिकल्चर इन्स्टिट्यूटचे रिसर्च सायंटिस्ट, 3-4 सायंटिस्टला याच्यामध्ये ठेवणार. तुम्हाला काय काय स्कोप आहे ॲग्रिकल्चरमध्ये, तुम्ही
तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यानंतर याच्याबाबत तुम्ही केव्हाही करिअरसाठी आम्हाला फोन करू शकता आणि आमचा पॅनलचा नंबर आम्ही तुमच्याशी शेअर करू. तुमच्यासाठी स्पेशल सर्टिफिकेट आम्ही देऊ. तुमचं नाव आणि ईमेल आय डी आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही आमच्या स्टाफला तुम्ही देऊन द्या, तरी एक स्पेशल सर्टिफिकेट तुमच्यासाठी आहे. त्याच्याशिवाय तुमच्यासाठी एक स्पेशल प्रशिक्षणचा कार्यक्रम कॉटन हँड ग्रेडिंग अँड इव्हॅल्युएटिंगचा से दोन कार्यक्रम, एक पॅटर्न रोडवर एक कार्यक्रम होणार आणि एक लक्ष्मी कॉटस्पिनमध्ये होणार. तर कापसाची ग्रेडिंग कशी केली जाते, मी भारतात एकमात्र रजिस्टर्ड कॉटन व्हॅल्युअर आहे, तर हाऊ यू कॅन बिकम द नेक्स्ट कॉटन व्हॅल्युअर ऑफ इंडिया, तशी एक प्रशिक्षण आम्ही लक्ष्मी कॉटस्पिन आणि पॅटर्न रोड मंजीत प्लॉटवर आम्ही ठेवू. तर सर्व स्टुडंट तुम्ही या तिथे आणि त्या दिवशी आपण एक शेताचा दौरा घेऊ आणि तुम्हाला ते प्रशिक्षण देऊ. लोकमत सर्व मीडियावाले इकडे होते, सकाल ग्रुप, तर त्यांचा खूप खूप आभार की आपण या कार्यक्रमामध्ये आलात. शेतकऱ्यांच्या कार्यक्रममध्ये नेहमी मीडियाला फक्त जर प्रॉब्लेम असते तर त्यांना इंटरेस्ट असते, कारण की त्यांचे लेख त्याच्यावर आधारित असते, रोग काय झाला, नुकसान किती झाला. पण या कार्यक्रमामध्ये तसं काही नव्हतं, तरी पण इतका मीडिया सपोर्ट आम्हाला भेटला, त्यांचा खूप खूप आभार. आणि आता 10-15 मिनिटात आता जर तुमच्यानी किटची वाटप सुरू आहे आणि एक 10-15 मिनिटात दश दिशा भूपाडी म्हणती प्रभाती, कृषी वरांची हाक ऐकुनी मोठ धावती शेता मधुनी, कृषी वरांची हाक ऐकुनी मोठ धावती शेता मधुनी, पक्षी आपुल्या मधुर स्वराने, पक्षी आपुल्या मधुर स्वराने झाडावर बोलती प्रभाती, सूर्यन भिरंगती दश दिशा भूपाडी म्हणती. शेतकऱ्यांच्या संगती राहून, शेतकऱ्यांच्या घरी राहून मी तुमच्याकडूनच शिकलो आहे. बरोबर आहे. आता खरं तर ही बाब खूप कौतुकास्पद आहे. सरांचं मराठी मी पाहिलंय, सरांना मराठी एवढी जमत नाही, पण आज सकाळपासून तर आतापर्यंत सर फक्त मराठीत बोलतायत आणि मराठीत एवढी सुंदर पोयम म्हटली सरांसाठी.
हम कपास के किसान किसी से कम नहीं कम नहीं कम नहीं। जय महाराष्ट्र, जय हिंद, वेल डन राष्ट्र। चल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता भारत माता की जय भारत माता की जय करण्यात येईल।